असे काय मंडळी, तर आजची सुरुवात मिठाईच्या डब्यापासून आणि मिठाई पण दिलेली असं आपले सबस्क्रायबर असत त्यांच्यानी. तर टेस्ट होती एकच नंबर. घरात येऊन बघते तर आई बसलेली काहीतरी साफसफाई करीत आणि आई करी होती सुंगटा साफ, कारण दिव्या आमचा कुडातनं घेऊन इलेला सुंगटा वगैरे साफ करून झाली आणि आता आपण पेस्ट काढून घ्यायची होती. आला लसूण, हिरवी मिरची, टोमॅटोची पेस्ट करूची होती. तर तुम्ही सुद्धा करताना अलग अलगच करून घ्या. तर पहिली तर मिरचीची वगैरे पेस्ट काढून घेतली आणि त्याच्यानंतर आईन फोडणेक कांदो टाकल्यानंतर कांदो परतून झाल्यानंतर पहिली गोष्ट तर ॲड केल्या त्याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट आणि नंतर टाकले आणि हिरव्या मिरचीची पेस्ट. आणि आता आपण ॲड करूचे होते त्याच्यामध्ये सगळे मसाले सगळे तर दाखवक नाही, पण आईन सगळे ॲड केलेले असत आणि त्याच्यात नंतर टाकूची होती आपली साफ केलेली सुंगटा वगैरे टाकल्या आणि सगळा व्यवस्थित परतून मसाला लावून घेतल्या आणि नंतर पाणी ॲड केल्यानंतर आम्ही 5 माणसं असो त्याच्यामुळे आमका एवढा पाणी बस झाला. आणि आपला कोळंबी मसाला तर शेवटच्या स्टेपवरती होता. वास अख्ख्या घरभर पसरलेलो. मग आई म्हणाली जेवणा वाढूक घेऊया. सगळा घेऊन इलो आमच्या वळेमध्ये आणि आईन अशा प्रकारे ताटा वाढूक चालू केल्यान आणि पहिला ताट माझा रेडी केल्यान. तर तुम्ही सुद्धा जेव घ्यावा आणि